नगर सेवक बाबा मिस्त्री यांनी समस्या बाबत उपसले आपले हत्यार। सध्या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक हे काही महिन्यातच येऊन ठेपल्याचे चित्र दिसून येत आहे। त्या अनुषंगाने सोलापूर शहरात विविध युवक हे नगरसेवक होण्याचे स्वप्न पाहत आहेत। इतकेच नव्हे तर ज्यांनी आज तागायत सोलापूर महानगरपालिकेची पायरी देखील चढली नाही असे सुद्धा नगरसेवक होण्याची स्वप्न पाहत आहेत बर का। त्यामुळे सोलापूर महानगरपालिकेची येणारी निवडणूक हे खूप चुरशीची असणार हे मात्र तितकेच सत्य आहे। परंतु जनता हे देखील हुशार आहे। कोण काम करतोय आणि कोण शोबाजी करण्यासाठी निवडणूक लढवतोय हे त्यांना चांगलंच माहित आहे। असो पण आज नई जिंदगी परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी प्रभाग क्रमांक 20 नगरसेवकांना नई जिंदगी ते मौलाना आझाद चौक पर्यंत असलेली रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय होत चाललेली आहे याची कैफियत मांडली होती। परंतु याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नव्हते। विशेषतः ज्यावेळेस मौलाना आझाद चौक परिसरातील रस्त्यावर पाणी साचतो त्यावेळेस भाजपचे काही युवा नेते हे आमदार सुभाष देशमुख यांना संपर्क करून तेथे मुरुम टाकण्याचं काम केलेलं आहे। ते पण निवडणूक येत आहे म्हणून बरं का। परंतु वेळोवेळी नागरिकांनी तक्रार देऊन देखील याकडे प्रभाग क्रमांक 20 नगरसेवक हे दुर्लक्ष करत होते। त्यामुळे तेथील एक सुजाण नागरिकांनी थेट प्रभाग क्रमांक 20 नगरसेवक बाबा मिस्त्री यांना संपर्क साधून तुम्ही आत्ताच्या आत्ता या असे म्हणाले। त्यावेळेस नगरसेवक बाबा मिस्त्री हे त्या ठिकाणी आले व त्यावेळी संबंधित नागरिकांनी त्यांची कैफियत मांडली व लगेचच बाबा मिस्त्री यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतले व रस्त्याबाबतची कल्पना दिली आणि सदरचा रस्ता लवकरात लवकर काँक्रिटीकरण होणार असल्याची माहिती यावेळी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी दिली। त्यामुळे जर प्रभाग क्रमांक 20 येथील समस्या असेल तर नक्कीच आपण नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्याशी संपर्क साधावा जेणेकरून तुमची समस्या हे दूर होईल। अन्यथा आपण प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलशी संपर्क साधा। आम्ही बातमीच्या माध्यमातून नक्कीच तुमची समस्या दूर करणार हे मात्र नक्की। हा संपूर्ण वृत्तांत मांडले आहेत प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी इमामुद्दीन जमादार यांनी। एक पट्टी अगोदर काय म्हणतो हे गाडबड करतात सगळे थोडं एक प्रमाणिक गाडी काढतो दोन पट्टी करायचे एक टप्पा अगोदर करायचा दुसरा टप्पा तिथं करायचा लोकांना ट्रॉफिक एक दिन चालतो आता पाणी वाट वाटत होतं ते पाहुणे वाश पाणी कुठं वाश कुठं मोठं जवळ वाहा बदलला पडतं पहिले तुला मला वाट मिळायचा आपली वाट विचारत बंद करा।